नमस्कार शेतकरी बांधवांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असणाऱ्या कृषी महाविद्यालय पुणे येथील अंतिम वर्षाची मी विद्यार्थिनी आहे. माझे नाव दर्शना गणेश वजळे. कृषी अभियांत्रिकी विभाग अंतर्गत ग्रामीण कृषी जागरूकता आणि औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम 2020-21 मी आपले मनपूर्वक स्वागत करते. माझा विषय आहे बी कीपिंग, म्हणजेच मधुमक्षिका पालन. आजही आपल्याकडे बहुतांश शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जाते. बऱ्याचदा अपेक्षित उत्पन्न शेतीद्वारे मिळत नाही, म्हणूनच शेतीला आवश्यकता असते ती एका जोडधंद्याची. मधमाशी पालन हा शेतीला एक चांगला जोडधंदा होऊ शकतो. बाजारपेठेतील मागणीचा विचार करता शेतकऱ्यांना मधमाशी पालन करणे फायदेशीर ठरू शकते. जंगलातून मध शोधत फिरण्यापेक्षा हा व्यवसाय त्यांना त्यांच्या घरीही करता येऊ शकतो. यासाठी शासनातर्फे प्रशिक्षणाची सोय करून दिली आहे. भारत देशात मधमाशांच्या 4 मुख्य जाती आहेत: आग्यामाशी, सातेरी, फुलोरी आणि युरोपियन. पाळल्या जाणाऱ्या मधमाशांच्या यादीत प्रथम येते ती म्हणजे सातेरी माशी. ही माशी अंदाजागेत कधी 5 तर कधी 7 पोळी करून राहते. या मधमाशीपासून आपल्याला 6 ते 8 किलो प्रतिवर्ष मधाचे उत्पन्न होऊ शकते. स्वभाव स्वच्छंदी असल्याने तिला सांभाळणे जिकिरीचे होते. मधुमक्षिका पालनासाठी लागणारे साहित्य: मधपेटी, कुदळी, कुऱ्हाड, परात, सुतळी, सुरी, कात्री, पाणी, मुखरक्षक, मधयंत्र आणि लोखंडी स्टँड. ही सर्व भांडी स्टेनलेस स्टीलची असून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली असावी. ज्यावेळेस आपण या व्यवसायाची सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला मधपेटीमध्ये माशा सोडण्यासाठी आपल्याला पेटी घेऊन जंगलामध्ये जेथे मधाचं पोळं असेल तेथे जावं लागेल. मधपेटी ही फक्त पाण्याने धुतलेली असावी. मधमाशांना पेटीमध्ये स्थलांतरित करण्याचे काम हे 7 ते 10 दरम्यान करावे, कारण ऊन वाढल्यानंतर मधमाशांचे व अंड्यांचे नुकसान होण्याची भीती असते. मधमाशांना वसाहत पेटीमध्ये स्थलांतरित करताना आपल्या शरीराचा कुठल्याही प्रकारचा उग्र वास येता कामा नये. सुगंधित तेल, शॅम्पू, अत्तर किंवा परफ्यूम लावू नये. धूम्रपान करून येऊ नये किंवा आदल्या रात्री मांसाहार करू नये. यामुळे माशांना त्रास होतो व या चावण्याची भीती असते. पोळं कापण्याआधी हात व सुरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. पोळं हे सुरीनेच कापावे. हाताने तोडल्यास पोळं फुटण्याची भीती असते. पोळ्यामधील मेणाचा भाग हा सुरीने कापून घेतल्यावर मधाचा भाग हा मधपेटीतील फ्रेममध्ये अशा प्रकारे सुतळीने व्यवस्थित बांधावा व सर्व फ्रेम पेटीमध्ये ठेवल्यानंतर त्यावर सुती कापड ठेवावे. एकदा राणीमाशी पेटीत गेले की इतर सर्व माशा राणी दरवाज्यातून आपोआप पेटीत जातो. माशा एकदा पेटीत जायला लागल्या की पेटीच्या बाहेरील फटे या मातीने व्यवस्थित बुजवून घ्याव्यात, म्हणजे फटीतून मुंग्या व इतर कीटक आत जाणार नाही. साधारणपणे या व्यवसायाची सुरुवात मुबलक प्रमाणात फुलोरा उपलब्ध असल्यावर सुरू करता येऊ शकतो. मधपेटी ही लोखंडी स्टँडवर ठेवावी व त्याला एक पाण्याची टाकी असावी. त्यामुळे मुंगी व इतर सरपटणारे प्राणी वर चढू शकणार नाहीत व मधपेटी ही नेहमी सावलीत ठेवावी. पेटीची दिशा ही नेहमी पूर्वेकडे असावी, कारण पहाटेचा प्रकाश हा राणी दरवाज्यातून आत पडल्या माशा काम सुरू करतात. फक्त नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे खारे वारे वाहतात. यामुळे वाऱ्यांपासून माशांना नुकसान होते, म्हणून यावेळेस पेटीची दिशा ही उत्तरेकडे ठेवावी. साधारणपणे 5-6 महिन्यात पेटीमध्ये मध पूर्णपणे भरले जाते व उत्पन्न सुरू होते. मधुमक्षिका पालनापासून होणारे फायदे: शुद्ध मध, शुद्ध मेण, रॉयल जेली, सांधिवातावरील औषध व प्रोटीनयुक्त कॅप्सूल. मधाचे निर्जंतुकीकरण कसे करावे: एका भांड्यात पाणी घ्यावे व एका स्टेनलेस स्टीलच्या भांड्यात मध घ्या. पाण्याच्या भांड्यात मधाचं भांडं ठेवून उष्णता द्या. साधारणपणे यासाठी 65 डिग्री सेल्सिअस तापमानाची गरज असते. यानंतर मध एका कापडाच्या साह्याने गाळून घ्या. हा गाळून घेतलेला मध
वर्षानुवर्षे टिकू शकतो. मधमाशी पालनाचे प्रशिक्षण हे महाराष्ट्रातील सातारा व पुणे जिल्ह्यामध्ये मिळते. मधमाशी ही अनुशासनप्रिय व उद्योगी असल्यामुळे मधापासून मिळणाऱ्या उत्पन्नाबरोबरच मधमाशांमुळे आपल्या शेतातील उत्पन्न हे 15 ते 40% वाढू शकते. मधमाशा शेतांमध्ये फुलावर बसून परागीभवन करतात. या प्रक्रियेमुळे पिकातील फळधारणा क्षमता, आकार व वजन वाढते. इतर पिकांच्या तुलनेत उत्पादनात वाढ होते. वेळात वेळ काढून तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.